नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. उन्हाळ्यात पहा आपल्याला दही, ताक किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ खायला खूप आवडतं, कारण हे पदार्थ शरीराला थंडावा देतात. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे उन्हाळा स्पेशल एकदम साधी, सोपी पण एकदम खमंग आणि टेस्टी अशी फोडणीच्या दही भाताची रेसिपी, जी पौष्टिकही आहे तसेच उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी आहे. चला तर एकदम सोप्या आणि पटकन बनणाऱ्या या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी हा इंद्रायणी तांदूळ 1 वाटी घेतलेला आहे, जो वजनी 150 ग्रॅम इतका आहे. इंद्रायणी तांदळाचा भात छान मऊ शिजतो, तसेच त्याला वासही खूप छान असतो. तुमच्याकडे जर इंद्रायणी तांदूळ उपलब्ध नसेल तर तुम्ही घनसाळ किंवा असा कोणताही तांदूळ घेऊ शकता, ज्याचा भात थोडा मऊ शिजतो, कारण आपल्याला फोडणीच्या दही भातासाठी मऊ भात हवा आहे. जास्त मोकळा भात नको आहे, कारण मऊ भातामध्ये दही छान मिक्स होतं. तर हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये तांदळाच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी इथे 3 वाट्या पाणी घालत आहे. आणि आता कुकरला याला 3 शिट्ट्या करून भात शिजवून घ्यायचा आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपला तयार झालेला भात आता आपण उघडून पाहूया. हा भात छान मऊ असा शिजलेला आहे. तर हा आपल्याला आता थंड करून घ्यायचा आहे. तो लवकर थंड होण्यासाठी अशा प्रकारे हा हलवून सुट्टा करून घ्यायचा आहे. भात थंड करायचा आहे, कारण गरम भातात दही घातले तर भात लवकर आंबट बनायला सुरुवात होते. आपला भात थंड होतोय तोपर्यंत आपण सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे तडका किंवा फोडणी बनवूया. फोडणीसाठी एका तडका पॅनमध्ये थोडे तेल घालायचे आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 1 हिरवी मिरची बारीक कट केलेली घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आणि आता ही सांडगी मिरची घालायची आहे. तर ही एकच सांडगी मिरची घालायची आहे. या मिरचीमुळे दही भाताला खूप छान खमंग असा स्वाद येतो. जर ही सांडगी मिरची किंवा मसाला मिरचीही म्हणतात त्याला, तर ही नसेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरची जरी घातली तरी चालेल, किंवा जर तुमच्याकडे सुकी लाल मिरची असेल तर तीही तुम्ही घालू शकता. आता हे सर्व एकत्र छान हलवून फ्राय करून घ्यायचे आहे. आणि आता गॅस बंद करून ही फोडणी थंड होऊ द्यायची आहे. फोडणी थंड करून घ्यायची आहे, कारण गरम फोडणी जर दही भातावर घातली तर दही भात लवकर आंबट बनायला सुरुवात होते. आता आपली फोडणी थंड होईल तोपर्यंत आपण भातामध्ये इतर साहित्य घालून घेऊया. आपला भात पहा छान थंड झालेला आहे. आता यामध्ये सर्वात आधी घट्ट असं दही घालायचं आहे. हे दही साधारण 1.5 वाटी आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. त्यापैकी सुरुवातीला अर्धी वाटी दूध मी इथे वापरणार आहे. उरलेले दूध मी नंतर वापरणार आहे. त्यानंतर मीठ घालायचे आहे. मीठ थोडे कमी घालायचे आहे, कारण सांडगी मिरचीमध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ सुरुवातीला थोडे कमी घालायचे आहे. नंतर आपण टेस्ट बघून मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची आहे. फोडणीचा दही भात आंबट गोड असल्यामुळे इथे मी थोडी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. त्यानंतर यामध्ये थंड झालेली फोडणी घालायची आहे. आणि आता या फोडणीतील ही सांडगी मिरची थोडी कुस्करून घ्यायची आहे, जेणेकरून यातला मसाला भातात छान मिक्स करता येईल, कारण यातील या मसाल्याची चव दही भातामध्ये खूप सुंदर लागते. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मिक्स केल्यानंतर सुरुवातीला हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मगाशी अर्धी वाटी जे दूध ठेवलं होतं त्यातील थोडं दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता टेस्ट बघून हवे असल्यास आणखी मीठ किंवा साखर घालून आणि उरलेले सर्व दूध घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. अशा प्रकारे थोडा सरसरीत किंवा रबरबीत असा दही भात बनवायचा आहे, जो खमंग फोडणी आणि फोडणीतली सांडगी मिरची यामुळे खायला खूपच खमंग आणि टेस्टी लागतो.
हा फोडणीचा दही भात शक्यतो बनवून झाल्या लगेचच खायचा आहे किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून हव्या त्यावेळी खायचा आहे. कारण हा दही भात फ्रीजबाहेर जास्त वेळ राहिला तर तो आंबट बनायला सुरुवात होते. तसेच तो थोडा घट्टही बनतो. त्यामुळे या फोडणीच्या दही भाताची खरी टेस्ट घ्यायची असेल तर भात आणि फोडणी आधी बनवून ठेवायची आणि जेवायला बसायच्या वेळी यामध्ये दही आणि इतर साहित्य घालून सर्व छान मिक्स करून घेऊन याचा आस्वाद घ्यायचा. म्हणजे दही भात आंबट व्हायचा प्रश्नच येत नाही. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन बनणारा हा थंडगार, खमंग आणि एकदम टेस्टी असा फोडणीचा दही भात तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.